मी माझा जीव गेल्याशिवाय जीव जवळ झाला मी गणपती काढणार नाही. घराबाहेर गणपती मूर्ती ठेवली म्हणून वृद्ध दाम्पत्याला 5.5 लाखांचा दंड ठोठवण्यात आलाय. पुण्यातील वानवडी येथील फ्लॉवर व्हॅली सहकारी गृहरचना सोसायटीमध्ये ही घटना घडली. विशेष म्हणजे हा दंड 20 वर्षांनंतर ठोठवण्यात आल्याचं समोर आलंय. फ्लॉवर व्हॅली सहकारी गृहरचना सोसायटीमध्ये जवळपास 279 अधिक फ्लॅट धारक आहेत. यामध्ये संध्या होणावर आणि त्यांचे पती सतीश होणावर या दाम्पत्याने 2002 साली इथे 7व्या मजल्यावर घर खरेदी केलं. त्यानंतर वास्तू शांत करण्यात आली. पुजाऱ्याने दोन्ही दाम्पत्याला घराच्या बाहेर मूर्ती बसवायला सांगितली तेव्हा त्यांनी 2002 साली घराबाहेर गणपती बाप्पांची मूर्ती बसवली. दरम्यान 2005 साली त्यांची सोसायटी रजिस्टर करण्यात आली आणि 2019 ला या सोसायटीवर नवीन कार्यकारिणी आली. त्यानंतर नवे नियम देखील करण्यात आले. तर नवे नियम लागू होताच या कार्यकारिणीने 2019 मध्येच होणावर यांना नोटीस पाठवली. तुम्ही घराबाहेर बसवलेली गणपती बाप्पाची मूर्ती काढा असं यामध्ये सांगण्यात आलं. पण होणावर यांनी ती मूर्ती काढली नाही. नमस्कार, मी संध्या होणावर, ज्येष्ठ नागरिक, वय 74. मी या घरी संतला फ्ला व्हॅली मध्ये 702 संतला मध्ये मी राहायला आले 2002 मध्ये आणि तेव्हा आम्ही वास्तुपूजा केली आणि हा ही गणपतीची मूर्ती आम्ही स्थापना केली आणि तेव्हा बिल्डरच्या हातात होता. त्याच्यानंतर मग आम्ही सोसायटी फॉर्मेशन झालं पण 17 वर्ष कोणी काही बोललं नव्हतं आणि तेव्हा आम्ही ही नवीन जी आता कमिटी आलेली आहे त्यांनी 2019 मध्ये आमच्या विरुद्ध एन्क्रोचमेंट म्हणून आम्हाला नोटिसेस पाठवले आहे आणि आम्हाला दंड आणि मिस्टर सतीश होणार माझे. मी ज्येष्ठ नागरिक सतीश होणार, माझं वय 77 आहे. मी पण एक हार्ट पेशंट आहे आणि हायली डायबिटिक आहे. मी या सोसायटीचं मी चेअरमॅन फाउंडर चेअरमॅन म्हणू शकत नाही पण जेव्हा बिल्डरच्या ताब्यात होतो तेव्हा मी ॲडॉक कमिटी आणि चेअरमॅन होतो. आज माझ्या मित्रांनी काय सांगितलं की जे काय सत्य आहे की हे गणपती जे आहे हे बाप्पा आहे हे काय वजन नाही, हे पेपर मॅशीचं कागदाचं बनलेलं आहे. आपण 3 बोटाने उचलू शकतो असे लहान गणपती आहे आणि आम्ही आमच्या रोज पूजा करतोय. पण ह्या जे पूजेच्या सोसायटीने नवीन कमिटी आल्यामुळे ते खूपच आम्हाला त्रास व्हायला लागलाय. जास्ती करून हिला त्रास झाले आणि ते गणपती हकवायला सांगतात आम्हाला आणि एवढं दंड केला आमच्यावरती. आज दंड 5.5 लाख रुपये तुम्ही सांगा आम्ही भरू शकतो का? आम्ही रिटायर्ड लोक आहेत. मी विनंती करतोय तुम्हाला की हे जे आहे हे चांगलं नाही. धार्मिक वस्तूला आमचं रोज पूजा होती घडतात बाबाचं. भैया, ये जो अभी सोसाइटी में आप लोगों को बुलाया गया था ये एक्चुअली सोसाइटी का एक्शन अगेंस्ट एनक्रोचमेंट है, ना कि हमें गणपति के अगेंस्ट एक्शन का. जो बात बताया जा रहा है उसके खिलाफ हम नहीं हैं. हमें सिर्फ यही सोसाइटी में ले आना था कि 118 जन जो हम लोग ने जब सोसाइटी के कमिटी फॉर्म किए थे 2019 में तभी 118 जन एनक्रोचमेंट कॉमन लॉबी एरिया में किए थे. तो हमें 79 मेंबर्स ने यही बताया था कि भैया आप लोग इसके ऊपर एक्शन लो या हमें भी आप परमिशन दे दो कि हम भी करेंगे. लेकिन उसके बाद जब भी हमने हमारे लीगल एडवाइज़र डिप्यूटी रजिस्ट्रार से बात किया तो हमारे पास जो बायलॉज के मुताबिक जो 168A का जो कानून है उसके हिसाब से हम एक्शन ले सकते थे और हमने एक्शन शुरुआत किया. हमारे पहले की मैनेजिंग कमेटी में भी शुरुआत तो इनिशियली किया था लेकिन वो सफल हो नहीं पाए हैं. लेकिन आज हम ये सोचते हैं कि 118 से हमारे एक्शन के वजह से 110 जन इसको निकाल ही दिए थे. लेकिन स्पेसिफिक आप गणपति से ज्यादा आपने उनको फाइन किया है ऐसा बोला जा रहा है. ऐसे तो भाई साहब ऐसे बता रहे हैं कि गणपति के खिलाफ है क्योंकि गणपति ठीक है सभी को एक इमोशनल अटैचमेंट और रिलीजियस अटैचमेंट हो जाते हैं तो उन्होंने गणपति का नाम लिया है. लेकिन हमारा एक्शन तो सभी के अगेंस्ट में था. जो भी अगर मिरल्स रखे होंगे, फ्लावर पॉट रखे होंगे या फिश टैंक रखे होंगे सभी के अगेंस्ट में हमने एक्शन लिया है और सभी ने निकाल दिया. अभी तो सिर्फ 2 या 4 जन इसमें बाकी है जो हमारे खिलाफ अभी फिर भी लड़ रहे हैं. सोसाइटी वाले और कमिटी
साहब, ये तो हमारा काम होता है, जब ये हमारे जनरल बॉडी के रेजोल्यूशंस के मुताबिक जब भी हम रेजोल्यूशंस पास करके इनवॉइस भेजते हैं, इनवॉइस जब भी पे नहीं होता है तो हमारे ये जिम्मेदारी होती है कि हम इसको फॉलोअप करें। इस फॉलोअप के लिए भाई साहब ने कोर्ट में भी चला गया था, तो कोर्ट के हमें ऑर्डर भी आ गया था कि कोई भी बंदा कॉमन प्रॉपर्टी के वहाँ अपने प्राइवेट आइटम्स कोई रख, चाहे कोई भी आइटम्स हो, हमें सिर्फ गणपति के हमने कोर्ट में ऑर्डर नहीं मिला है, कॉमन प्रॉपर्टी कोई पर्सनल प्रॉपर्टी की तरफ यूज़ नहीं कर सकते हैं। तो इसीलिए हमने इनके इनसे भी यही रिक्वेस्ट करते हैं, या दिस ऑल्सो वी आर बेसिकली सेइंग दैट कि इनको रिक्वेस्ट करते हैं कि अगर आपको आस्था है तो गणपति को ऐसे जगह पर रखिए जहाँ पूजा सिर्फ हो सकती है, जहाँ बाहर से आते हैं जो चप्पल उतारते हैं वहाँ क्यों आप रखते हैं, और अगर आपको उतने आस्था है आपने घर में रख लीजिए, आपके टेरेस में रख लीजिए, जहाँ भी आपको लगे, ताकि वो कॉमन प्रॉपर्टी पे ना हो। क्योंकि अगर आपको हम सुविधा दे दें कि आपको गणपति रखें, तो कल हमारे बाकी 280 मेंबर्स बोलेंगे कि हमें भी आप ऐसे सुविधा दे दो, हम भी कुछ भी रख सकते हैं। क्योंकि ऐसे तो जो सामान रखना है वो उनके मन की इच्छा है, हम ये नहीं बोलेंगे कि यही रखो वो नहीं रखो करके, हमने तो बोला कि पूरा लॉबी एकदम हमें साफ दिखना चाहिए, बस हमारे एक्शन उसी के ऊपर है। सिर्फ कानून पर हम विश्वास करते हैं, आज तक हमने और कोई रास्ता अपनाया नहीं है ना अपनाना चाहते हैं। ठीक है, आप लोग आ गए, हम ये नहीं बोलना चाहते हैं कि नहीं भैया हमसे आप बात मत करो, क्योंकि उन्होंने एक स्टेटमेंट दिया तो हमारी तरफ से भी आपको सुनना चाहिए, ताकि जहाँ भी ये टीवी वाले देखेंगे तो उनको मालूम होगा कि भैया समस्या क्या है। गणपति के खिलाफ बिल्कुल नहीं है हम लोग, जीव केल्याशिवाय जीव जवळ झाला मी गणपती काढणार नाही, माझं लक्षात ठेवा, गणपतीला कोणी हात लावू शकणार नाही आणि मी दंड बसणार नाही। गणपतीला तरी दंड बसतो का? तुम्ही मला सांगा, हे सत्य बोलतो मी आणि तुमच्यावरती आहे, मी विनंती करतो काय करायचं बघा तुम्ही, हे आमचे बाप्पा आहे। आणि त्यांना आता सोसायटीने गणपतीची मूर्ती बाहेर ठेवली म्हणून 5,62,000 रुपयांचा दंड ठोठावलाय। जेव्हा नोटीस दिली तेव्हापासूनच आम्ही ही न्यायालयीन लढाई लढत आहोत, असं यावेळी या होनावर दाम्पत्याने बोलताना सांगितलं।